नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर। नेहमीप्रमाणेच आज तुमच्यासोबत अतिशय सुंदर अशा HD फ्लॉवर्स म्हणू शकतो किंवा शेडिंग फ्लॉवर्स म्हणू शकतो अशा दोन सुंदर अशा फुलांच्या रांगोळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे। दोघी रांगोळ्या दिसायला खूप आकर्षक आणि काढायला तितक्याच सोप्या आहेत। आजच्या व्हिडिओतील या दोन फुलांच्या रांगोळ्या कशा काढायच्या ते सांगते। आजचे जे पहिली जी डिझाईन काढणार आहे छोटीशी फुलाची, त्यासाठी पहिला जो रंग वापरलेला आहे ज्यापासून डॉट बनवले तो रंग मी रियूज रंग वापरलेला आहे। आधी जी रांगोळी काढलेली होती त्यापासून एक सुंदर असा रंग तयार झाला आणि त्यापासून मी हे सुंदर अशी फ्लॉवर्सची डिझाईन बनवली आहे आणि त्याला शेडिंग म्हणून जांभळा रंग, गुलाबी रंग आणि मोरपंखी असे 3 रंगांचा शेड देऊन त्यापासून सुंदर असं फूल बनवलेलं आहे। तर किती छान दिसतंय बघा आणि तुम्ही पण नक्कीच करू शकतात। मी कलर घेतलेले, तुम्हाला पाहिजे त्या कलरचे शेड देऊ शकतात आणि रांगोळी बनवू शकतात। खरंच काढायला खूप सोपी आहे आणि पटकन होणारी आहे। आपल्याला सकाळी घाई गर्दी असते, रांगोळी काढायला तेवढा वेळ मिळत नाही, पण घाई गर्दीत जर काढायची असेल तर ही डिझाईन दिसायला खूप उत्कृष्ट, काढायला तेवढी सोपी असते, खूप सोपी आहे। नक्कीच ट्राय करा। आणि दुसरी जी डिझाईन आहे ती पण मी शेडिंग फ्लॉवर्सच काढलेली आहे। ती पण खूप उत्कृष्ट आहे, त्यात वेगळे रंग वापरलेले आहे आणि वेगळी डिझाईन बनवलेली आहे। आजच्या व्हिडिओतील या दोघी डिझाईन्स खूप वेगवेगळ्या आहेत, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। आणि तुम्हाला या आजच्या ब्लॉगमध्ये मी दोघी ज्या डिझाईन आहेत त्या फक्त फुलांच्या डिझाईन काढून दाखवलेल्या आहेत। तर तुम्हाला या फक्त फुलांच्या डिझाईन बघायला जास्त आवडतात की त्याच्यासोबत बॉर्डर रांगोळी बघायला जास्त आवडते किंवा फक्त स्पेशली बॉर्डर रांगोळीचा व्हिडिओ बघायला जास्त आवडतो ते कमेंट्स करून नक्की सांगा। धन्यवाद, थँक्यू।